मित्रांनो, आता जो आपला नेक्स्ट पॉइंट आहे तो आहे अँग्युलर SHM. बरोबर ना. आपला जो नेक्स्ट टॉपिक आहे आता अँग्युलर SHM. मला वाटते काहीतरी 12 नंबरचा असायला पाहिजे. बरोबर ना. 11 किंवा 12 नंबरचा असायला पाहिजे. नंबर तुम्ही बघून घ्या. मी फर्स्ट व्हिडिओ लेक्चरमध्ये इंडेक्सच दिला होता, ते तुम्हाला फक्त नोट डाऊनच करून घ्यायचा होता. ठीक आहे. म्हणजे फर्स्ट लेक्चर हे आपलं इंडेक्सचं झालं होतं ना. आणि जर फर्स्ट लेक्चर तुम्हाला बघायचं नसेल तरी काय हरकत नाही, कारण इंडेक्स तुमच्याकडे टेक्स्टबुकमध्ये असेल. टेक्स्टबुकमधून जर बघून लिहायचं नसेल तर मग पहिलं लेक्चर बघायचं. ठीक आहे ना. ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर आहेत. अँग्युलर SHMला आज मला एक्सप्लेन करायचं. ठीक आहे. जसं आपण लिनियर SHM बघितलं तसं आता अँग्युलर SHMला बघायचं. अँग्युलर SHM बघण्याच्या आधी मी या टेबलवरती या टेबलच्या मदतीनं मी थोडंसं ना तुम्हाला रिकॉल करून देतोय. हा भाग काही तुम्हाला लिहून वगैरे घ्यायचा नाही, तुम्हाला रिकॉल करायचं आहे. मुलांना ना रिकॉल करायला प्रॉब्लेम येते. ठीक आहे. आणि लिनियर मोशनमध्ये जसा डिस्प्लेसमेंटला x म्हणतात, बरोबर आहे ना. ही डिस्प्लेसमेंट आहे x. तसं अँग्युलर मोशनमध्ये डिस्प्लेसमेंटला अँग्युलर डिस्प्लेसमेंट. ही डिस्प्लेसमेंट, ही अँग्युलर डिस्प्लेसमेंट, ही वेलॉसिटी, ही अँग्युलर वेलॉसिटी, हा ॲक्सेलरेशन, हा अँग्युलर ॲक्सेलरेशन. मला हे थोडंसं रिकॉल करायचं आहे ना. आता अँग्युलर SHM मला अँग्युलरच्या टर्म्स येतील त्याच्यामध्ये. ठीक आहे. तर जे पहिल्या चॅप्टरला अब्सेंट होते किंवा ज्यांना हे माहिती नाही त्यांनी हे नोट डाऊन करून घ्यायचं. ज्यांना माहिती आहे त्यांनी फक्त रिकॉल करायचं. ठीक आहे. फोर्स असेल तर इकडं टॉर्क येत असते, मास असतं. जो पार्टिकल किंवा जी बॉडी लिनियर मोशन करते त्याच्याकडे मास असतं आणि त्याला सबस्टिट्यूट आपण मोमेंट ऑफ इनर्शिया आयनी करत असतो. क्लिअर आहे की नाही. याला अँग्युलर मोशनमध्ये बॉडीला मोमेंट ऑफ इनर्शिया राहते. ठीक आहे. लिनियर मोशन हे फोर्स ऍक्ट झाल्यामुळे होत असतं. फोर्स ऍक्ट झाल्यानंतर बॉडी लिनियर मोशनमध्ये जाते. टॉर्क ऍक्ट झाल्यानंतर बॉडी अँग्युलर मोशनमध्ये जाते. टॉर्क बरोबर ना. टू इक्वल अँड अपोजिट फोर्सेस ऍक्टिंग ऑन अ बॉडी. ठीक आहे. तर टॉर्क ऍक्ट झाल्यानंतर बॉडी रोटेट होते, डिस्प्लेस नाही होत किंवा लिनियर मोशन नाही, अँग्युलर मोशन करते. ह्या सगळ्या गोष्टी मला वाटतं क्लिअर आहे. ठीक आहे ना. आम्हाला माहिती आहे F = मास इंटू ॲक्सेलरेशन राहतो. बरोबर आहे नाही. तसं स्टारचा फॉर्म्युला काय येईल मग. आयच्या ठिकाणी येईल, सॉरी एमच्या ठिकाणी काय असतं आय आणि एच्या ठिकाणी काय येईल अल्फा. तर हे अनालॉजी करून सुद्धा आपल्याला लक्षात येतातच. ठीक आहे. मासला तर आय म्हणतात. एला काय इकडं डिफाईन कसं करते dV/dt. इकडे कसे करेल मग dω/dt. बरोबर आहे की नाही. व्हीला कसं डिफाईन करतात, व्हीला dx/dt. इकडे ओमेगाला कसं dθ/dt. बघा ना. रेट ऑफ चेंज ऑफ डिस्प्लेसमेंट इज कॉल्ड एज वेलॉसिटी. ठीक आहे. म्हणून वेलॉसिटी. रेट ऑफ चेंज ऑफ वेलॉसिटी इज कॉल्ड एज ॲक्सेलरेशन. तसा हा अँग्युलर डिस्प्लेसमेंट आहे. मग रेट ऑफ चेंज ऑफ अँग्युलर डिस्प्लेसमेंट इट इज कॉल्ड एज अँग्युलर वेलॉसिटी. dθ/dt इज इक्वल टू अँग्युलर वेलॉसिटी. आणि रेट ऑफ चेंज ऑफ अँग्युलर वेलॉसिटी इट इज कॉल्ड एज अँग्युलर ॲक्सेलरेशन. याच्यासारखंच आहे. मला वाटतं या सगळ्या फॉर्म्युला मला माहिती आहेत, रिकॉल पण झालेत. आता आपण जो मेन आपला टॉपिक आहे त्याच्याकडं जाऊया. अँग्युलर SHM कडं जाऊया. तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या की ज्यावेळेस ह्या अँग्युलर टर्म्स येतात ना त्यावेळेस ना त्याला नेहमी लिनियर सोबत कम्पेअर करायचं. सोपं जातं ते. ठीक आहे. सोपं जातं. ठीक आहे. मग आता मी तुम्हाला अँग्युलर SHM शिकवताना या लिनियर SHM सोबत त्याचं कंपॅरिझन करून शिकवणार आहे. ह्या लिनियर SHM मधल्या आता सर्वच्या सर्व टर्म्स तुम्हाला माहिती आहे. अँग्युलरमध्ये त्याच्यासोबत कंपॅरिझन करून शिकलं की ते अजून व्यवस्थित लक्षात राहतं. मग आता मला सांगा की लिनियर SHM म्हटलं की मी तुम्हाला काय सांगितलं होतं, कोणतं एक्झाम्पल डोळ्यासमोर आलं पाहिजे की एक स्प्रिंग ब्लॉक सिस्टीमच कन्सिडर करणार आपण. म्हणजे एक स्प्रिंग आहे, त्याला इथे एक ऑब्जेक्ट कन्सिडर केला आहे आपण मास M ब्लॉक, त्याचं मास M आहे आणि स्प्रिंग इथं रिजिड सपोर्टला अटॅच आहे. आपण एक्सटर्नल फोर्स दिल्यानंतर त्याचं मोशन कसं होणार आहे, टू अँड फ्रो म्हणजे ऑसिलेशन होतोय ना तो मीन पोझिशनच्या अबाउट. हे आपण लिनियर SHM म्हटल्यानंतर आपल्या डोळ्यासमोर आता येतं की नाही येतं, यायला पाहिजे. क्लिअर. लिनियर SHM म्हणजे हे मोशन झालं. तसंच अँग्युलर SHM मध्येही राहायला पाहिजे मग. ठीक आहे. मी तुम्हाला अनालॉजी करून सांगतो बघा. लिनियर SHM मध्ये हा ब्लॉक ठीक आहे या मीन पोझिशनच्या अबाउट असा टू अँड फ्रो होत असतो. ठीक आहे. मी एवढंच काढतो. ही मीन पोझिशन आहे. ठीक आहे. इथे रिस्टोरिंग फोर्स तयार होत असतो. बरोबर ना. ठीक. आणि मग अँग्युलर हा रिस्टोरिंग फोर्स बेसिकली डायरेक्टली प्रोपोर्शनल असतो -x ला. बरोबर ना. इकडच्या डायरेक्शनला जर डिस्प्लेसमेंट असेल तर रिस्टोरिंग फोर्स त्याला इकडे घेऊन येतो. बरोबर आहे ना. हा फॉर्म्युला हीच तर आयडेंटिटी आहे ना SHM ची. मग आपण Fr ला -kx, k इज स्प्रिंग कॉन्स्टंट असं म्हटलं होतं. k इज स्प्रिंग कॉन्स्टंट किंवा फोर्स कॉन्स्टंट, और मध्ये फोर्स कॉन्स्टंट पण म्हटलं होतं. ठीक आहे. हे माहिती आहे सर आम्हाला.
ठीक, बरं पहिले लिनियर एसएचएमच्या सगळ्या टर्म्स मग जरा कलेक्ट करून घेऊ आणि मग नंतर अँग्युलर एसएचएम कडे जाऊ. ठीक आहे, मला आता सांगा जसा रिस्टोरिंग फोर्स इथे होता तसा आता याच्यानंतर डिफरन्शियल इक्वेशन काढलं होतं. काय केलं होतं आपण, एफच्या ठिकाणी मास इंटू ऍक्सलरेशन आणि हे के एक्स जशाला तसं. याच्यानंतर डिफरन्शियल इक्वेशन काढलं होतं ना, मग एम आणि एच्या ठिकाणी काय लिहिलं होतं, एम इंटू एच्या ठिकाणी काय लिहू शकतो सर आम्ही, ठीक आहे एच्या ठिकाणी लिहू शकतो d2x डिवायडेड बाय dt स्क्वेअर. बघा हे डिफरन्शियल इक्वेशन होता, हे काढलेलं आहे आपण, मायनस ऑफ के एक्स. ठीक आहे, मग आता याच्यानंतर काय केलं होतं आपण, ठीक, तर या d2x डिवायडेड बाय dt स्क्वेअर आहे इथं इज इक्वल टू एम ला इकडे पाठवलं होतं मायनस ऑफ के बाय एम इंटू एक्स. मग आता हा झाला होता d2x डिवायडेड बाय dt स्क्वेअर. ठीक आहे, प्लस के बाय एम इंटू एक्स इज इक्वल टू 0. हे डिफरन्शियल इक्वेशन आहे एसएचएमचं. या सगळ्या गोष्टी काढलेल्या आहेत बघा आपण, हे दोन, हे एक फॉर्म्युला आणि हे एक फॉर्म्युला. ठीक आहे, त्याच्यानंतर टाइम पिरियडचा काय फॉर्म्युला होता लिनियर एसएचएमचा, t इज इक्वल टू 2 पाय अंडर रूट m बाय k. हा पण एक होता आणि दुसरा कोणता फॉर्म होता टीचा, t इज इक्वल टू 2 पाय डिवायडेड बाय रूट मध्ये ऍक्सेलरेशन पर युनिट डिस्प्लेसमेंट. इथं माझ्याकडे जागा नाहीये, तुम्ही घ्या. ठीक आहे, t इज इक्वल टू 2 पाय डिवायडेड बाय रूट मध्ये ऍक्सेलरेशन पर युनिट डिस्प्लेसमेंट. असा एक, असे दोन इक्वेशन्स काढले ते आपण टाइम पिरियड साठी. मी सगळं जे लिनियर एसएचएम मध्ये झालेलं आहे तेच एक्सप्लेन करतोय. लिनियर एसएचएम म्हटल्यानंतर हे आमच्या समोर एक्झाम्पल डोळ्यासमोर आलं पाहिजे. बरं, हे एक्झाम्पल आलं पाहिजे म्हणजे याला आम्ही इक्वेशनच्या फॉर्म मध्ये अशा पद्धतीने लिहिलं होतं. ठीक आहे, त्याच्यानंतर याचं डिफरन्शियल इक्वेशन हे आता सॉल्व्ह करून दिलेलं आहे मी तुम्हाला. ठीक आहे, डिफरन्शियल इक्वेशन मिळालं आणि टाइम पिरियड मिळालं. अँग्युलर एसएचएम मध्ये एवढंच करायचं आहे की एक तुम्हाला काहीतरी डोळ्यासमोर उदाहरण पाहिजे इकडे, त्याच्यानंतर त्याच्यावरून काहीतरी इक्वेशन मिळेल, त्याच्यानंतर त्याचा डिफरन्शियल इक्वेशन मिळेल आणि टाइम पिरियड त्याचा. अँग्युलर एसएचएम मध्ये एवढंच करायचं आहे. आता इथून व्यवस्थित लक्ष द्या. बघा अँग्युलर एसएचएमचं एक्झाम्पल ना त्यांनी काय सांगितलं की एक असा रिजिड सपोर्ट आहे, इथं मी एक असा वायर म्हणतोय मी. ठीक आहे, आणि याला त्यांनी अशी एक डिस्क कनेक्ट केली, डिस्क आहे ही. ठीक, आणि या डिस्कला काहीतरी अँग्युलर डिस्प्लेसमेंट थिटा. ठीक आहे, कळतंय का बघा, एक रिजिड सपोर्ट आहे. ठीक, रिजिड सपोर्ट आहे आणि या रिजिड सपोर्टला इथं अशी डिस्क आहे आणि या डिस्कला ते असं रोटेट करतायत म्हणजे अँग्युलर डिस्प्लेसमेंट होईल डिस्कची. आणि या अँग्युलर डिस्क, ठीक आहे, या अँग्युलर डिस्कची जर तुम्ही याला जर रोटेट केलं म्हणजे यांनी जर अँग्युलर डिस्प्लेसमेंट थिटा केला तर या वायरमध्ये, ही काही स्ट्रिंग नाही आहे बरं का, स्ट्रिंग नाही आहे, ही ट्विस्टेड मटेरियल आहे. म्हणजे रबर सारखा मटेरियल, हा रबर सारखा रिजिड मटेरियल आहे. तो असा ट्विस्ट होईल. ट्विस्ट म्हणजे कळतंय का, की जर मी इथं, हे बघा माझं बोट ट्विस्ट होत आहे. ठीक आहे, अशा पद्धतीचा आहे हा ऑब्जेक्ट किंवा ही स्ट्रिंग. ठीक आहे, साधी जी आपण स्ट्रिंग वापरतो पेंडुलमच्या वगैरे वेळेस तशी स्ट्रिंग नाही आहे. ठीक आहे, ट्विस्ट होईल ती. ठीक, मग आता डिस्क मी कनेक्ट जर इथं केली आणि डिस्कला जर रोटेट करायला लावलं तर डिस्क अशी अँग्युलर डिस्प्लेसमेंट करेल. अँग्युलर डिस्प्लेसमेंट केल्यानंतर इथं रिस्टोरिंग टॉर्क जनरेट होईल. बघा आता हा कन्सेप्ट थोडासा समजण्यासाठी अवघड आहे आणि हे एकदा कळल्यानंतर बाकी सगळ्या गोष्टी तुम्हाला अँग्युलर एसएचएमच्या माहिती आहेत. फक्त हे एक्झाम्पल लक्षात आलं पाहिजे आम्हाला. जसं इथं मी याला एक्सटर्नल फोर्स दिल्यानंतर हा इकडे डिस्प्लेसमेंट करत होता राईट एक्स्ट्रीमला, आणि जसं जसं हा डिस्प्लेसमेंट केला तसं तसा हा रिस्टोरिंग फोर्स इथे जनरेट होत होता जास्तीत जास्त. म्हणून तर ते दोघं जण डायरेक्टली प्रोपोर्शनल म्हटलं ना. ठीक आहे, म्हणजे याची मीन पोझिशन आणि याच्यानंतर हा अँग्युलर लिनियर डिस्प्लेसमेंट. ठीक आहे, लिनियर डिस्प्लेसमेंट केल्यानंतर इथं रिस्टोरिंग फोर्स जनरेट होतो. तसंच ही जी डिस्क आहे ही मीन पोझिशन झाली सध्या रेस्टमध्ये ही कंडिशन, किंवा ही बॉडी रेस्टमध्ये, सिस्टीम रेस्टमध्ये. आता तुम्ही याला ना असं अँग्युलर डिस्प्लेसमेंट देत आहे म्हणजे याचा थिटा तयार होतो, थिटा. आणि या थिटा तयार झाल्यामुळं या स्ट्रिंगमध्ये, याला स्ट्रिंग जरी मी म्हणत असेल तरी ते ट्विस्टेड फॉर्म मधली आहे. म्हणजे ही बेसिकली याला असं, ठीक आहे, अँग्युलर डिस्प्लेसमेंट, या डिस्कनी अँग्युलर डिस्प्लेसमेंट केल्यामुळं याच्यामध्ये या पद्धतीनं असे ट्विस्ट तयार होतील. म्हणजे ट्विस्ट होईल ती ट्विस्ट. आणि हे ट्विस्ट म्हणजेच रिस्टोरिंग टॉर्क आहे, टॉर्क. बघा ना, इथं रिस्टोरिंग फोर्स जनरेट होते, इथं रिस्टोरिंग टॉर्क जनरेट व्हायला पाहिजे. इथं लिनियर डिस्प्लेसमेंट केल्यानंतर होते, इथं अँग्युलर डिस्प्लेसमेंट केल्यानंतर व्हायला पाहिजे. म्हणजे आता तुम्हाला समजलं असेल, इथे बेसिकली रिस्टोरिंग टॉर्क इट इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू अँग्युलर डिस्प्लेसमेंट. जसा इथं, ठीक आहे, रिस्टोरिंग टॉर्क इट इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू, आपण डिस्प्लेसमेंट म्हटलं होतं,
ठीक आहे. तसं इथं आपण काय म्हणतोय, रिस्टोरिंग टॉर्क, रिस्टोरिंग फोर्स इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू डिस्प्लेसमेंट म्हटलं होतं. इथं रिस्टोरिंग टॉर्क इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू अँग्युलर डिस्प्लेसमेंट, आणि ते डायरेक्टली प्रोपोर्शनल कशात, ठीक आहे डायरेक्टली प्रोपोर्शनल तर आहेतच, पण अपोजिट इन डायरेक्शन आहे. म्हणजे कसं बघा, थिटा जर या डायरेक्शनला असेल, समजा आता ही डायरेक्शन म्हणजे झाली अँटी क्लॉकवाईज, तर तुमचा टॉर्क हा क्लॉकवाईज राहील, म्हणजे त्याच्या अपोजिट राहील, म्हणजे अपोज करेल ना ट्विस्टला. नाही तर जर का अँग्युलर डिस्प्लेसमेंट होतच राहिलं तर हा तर ट्विस्ट होऊन जाईल आणि तुटून जाईल. मग या रिस्टोरिंग टॉर्क ना, म्हणजे इथं जो टॉर्क होतोय तो याला अपोजच करायला पाहिजे ना. म्हणजे असं ट्विस्ट करत कुठेतरी थांबेल आणि मग त्याच्यानंतर तो अपोजिट डायरेक्शनला येईल. थांबला म्हणजे ती त्याची एक्स्ट्रीम कंडिशन झाली. जसं बघा ना, या ब्लॉकची डिस्प्लेसमेंट, ठीक आहे, डिस्प्लेसमेंट इथं फोर्स एक्झर्ट केल्यानंतर डिस्प्लेसमेंट करत कुठेतरी येईल ना तो इथे. मग हे याची राईट एक्स्ट्रीम म्हटलं होतं आपण. आणि कुठेतरी येईल म्हणजे काय, हा फोर्स त्याला अपोज करतोय जायला. आणि ज्या वेळेसला हा फोर्स जास्त झाला, म्हणजे याचा अपोज खूप जास्त झालं, तर हा डिस्प्लेसमेंट करणार नाही, इथे येऊन थांबेल आणि मग त्याच्यानंतर मागे येईल. तसंच इथं अँग्युलर डिस्प्लेसमेंट होईन, रिस्टोरिंग टॉर्क पण वाढत जाईल, कारण दोघं जण डायरेक्टली प्रोपोर्शनल आहेत. अँग्युलर डिस्प्लेसमेंट होईन, टॉर्क रिस्टोरिंग टॉर्क वाढत जाईल. पण आता हा अँग्युलर डिस्प्लेसमेंट कुठेतरी थांबेल, जसा हा थांबला होता. मग ते त्याची राईट एक्स्ट्रीम झाली या अँग्युलर डिस्प्लेसमेंटची. आणि थांबल्यानंतर आता हा रिस्टोरिंग थांबल्यानंतर आता तो रिटर्न येईल, म्हणजे मीन पोझिशनला येईल. पण मीन पोझिशनकडे आता तो येताना ना त्याच्याकडे मोशनल इनर्शिया आहे. मग त्या मोशनल इनर्शियामुळं आता तो अपोजिट डायरेक्शनला ट्विस्ट होईल पुन्हा. आणि मग पुन्हा त्याच्यानंतर सुद्धा रिस्टोरिंग टॉर्क अपोजिटली डायरेक्ट, म्हणजे त्याला अपोज करेल. म्हणजे पहिले तो या डायरेक्शनला ट्विस्ट होत त्याच्या एक्स्ट्रीमला चालला, त्याला आपण राईट एक्स्ट्रीम म्हटलं, ठीक आहे. त्याच्यानंतर आता तिथून वापस येताना त्याच्याकडे इनर्शिया असल्यामुळे मीन पोझिशन थांबणार नाही, तो आता विरुद्ध डायरेक्शनला रोटेट होईल. मग तेव्हा सुद्धा रिस्टोरिंग टॉर्क त्याला अपोज करेल. म्हणजे तो लेफ्ट एक्स्ट्रीमला गेल्यानंतरही वापस येतोय मीन पोझिशनला, आणि राईट एक्स्ट्रीमला गेल्यानंतरही थांबतोय, परत वापस येतोय. म्हणजे हे अँग्युलर डिस्प्लेसमेंट, ठीक आहे, कळते का तुम्हाला. याला अँग्युलर SHM म्हणायचं ना. ठीक आहे, मीन पोझिशन पासून राईट एक्स्ट्रीमला, परत मीनला, परत लेफ्ट एक्स्ट्रीमला, परत. म्हणजे जसं इथे जसं लिनियर डिस्प्लेसमेंट असं होत होतं, तसं आता इथे असं होतंय. ठीक आहे, याला आपण लिनियर SHMला या पद्धतीनं एका स्ट्रेट लाईन मध्ये म्हटलं होतं. अँग्युलर डिस्प्लेसमेंट अशा पद्धतीनं होते. आता मला वाटतं की हे कळायला पाहिजे. ठीक आहे, याच्यामध्ये एवढं काही नाही. एक डिस्क आहे, एक इथं वायर आहे, त्याला मी डिस्कला रोटेट केलं, रिस्टोरिंग टॉर्क तयार झाला. रिस्टोरिंग टॉर्क अँग्युलर डिस्प्लेसमेंटला अपोज पण करतोय, कारण डायरेक्शन अपोजिट आहेत त्यांच्या दोघांच्या, आणि ते डायरेक्टली प्रोपोर्शनल पण आहे. ठीक आहे, म्हणजे जेवढा टॉर्क जास्त, जेवढा डिस्प्लेसमेंट अँग्युलर डिस्प्लेसमेंट जास्त, तेवढा टॉर्क जास्त. म्हणून तर ते सर्टन लिमिटला थांबतील, परत वापस येतील. परत मग ते, ठीक आहे, इकडच्या डायरेक्शनला हा अँग्युलर डिस्प्लेसमेंट त्याला लेफ्ट एक्स्ट्रीमला घेऊन जाईल. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर मीन पोझिशनला. अशा पद्धतीने अँग्युलर SHM होईल. आता मला सांगा, हे रिस्टोरिंग टॉर्क इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू अँग्युलर डिस्प्लेसमेंट. आता कळाला मला, कारण याच्यासारखंच आहे. मग आता रिस्टोरिंग टॉर्क इज इक्वल टू मायनस ऑफ काहीतरी कॉन्स्टंट घेतो आपण. ठीक आहे, तर इथं जसा X कॉन्स्टंट आहे, K कॉन्स्टंट घेतला होता, तसं इथं C कॉन्स्टंट घेतो. म्हणजे याचा अर्थ काय, रिस्टोरिंग टॉर्क इज इक्वल टू मायनस ऑफ C इंटू थिटा. या C ला इथं ट्विस्ट हे जे ट्विस्ट होत आहेत ना, हे जे हा जो वायर ट्विस्ट होतो ना, तर ते ट्विस्ट कॉन्स्टंट आहे. ठीक आहे, किंवा याला ऑर मध्ये दुसरा नाव आहे टॉर्शनल कॉन्स्टंट, असं ऑर मध्ये याला दुसरं नाव पण आहे. बेसिकली अँग्युलर SHM ला टॉर्शनल SHM पण म्हणतात. टॉर्शनल SHM असं पण म्हणतात, आहे एक नाव. ठीक आहे, कारण इथं, ठीक आहे, रिस्टोरिंग टॉर्क वगैरे तयार होतो, म्हणून त्याचं नाव टॉर्क. ठीक आहे, टॉर्शनल SHM पण आहे. आणि या C ला टॉर्शनल कॉन्स्टंट किंवा ट्विस्ट कॉन्स्टंट असं म्हणतात. ओके, इथपर्यंत ठीक आहे. मग आता जसं तुम्ही या फोर्सवरनं डिफरन्शियल इक्वेशन लिनियर SHM साठी काढलं होतं, तसंच या टॉर्कवरनं डिफरन्शियल इक्वेशन ऑफ अँग्युलर SHMचं काढायचं. कसं काढायचं बघा, टॉर्कच्या ठिकाणी मी I अल्फा लिहू शकतो. आत्ताच मी मागे हा फॉर्म्युला तुम्हाला लिहून दिला त्या टेबलमध्ये, आणि हे फॉर्म्युले असे तुम्हाला आठवावं म्हणून ते रिकॉल करायला लावलं होतं सुरुवातीला. टॉर्कच्या ठिकाणी मी I अल्फा लिहू शकतो, इज इक्वल टू मायनस ऑफ C इंटू थिटा लिहू शकतो. बघा, या अँग्युलर ॲक्सेलरेशनच्या ठिकाणी ना आपण असा फॉर्म, त्याला अँग्युलर डिस्प्लेसमेंटच्या फॉर्ममध्ये असं लिहू शकतो. ठीक आहे, जसं A च्या ठिकाणी इथं d2x/dt² लिहिलं होतं नाही, तसं अल्फाच्या ठिकाणी d2 थिटा डिवायडेड बाय dt² असं लिहू शकतो. क्लिअर आहे का? ठीक आहे, हे जरा लक्षात ठेवायचं. ठीक आहे, बरं लक्षात जर राहत नसेल तर आता याचं काम झालं, याला मी मिटवतो. त्या अल्फाच्या ठिकाणी मी तसं का बरं लिहिलं ते थोडक्यात मी पटकन एकदा एक्सप्लेन करतो. बघा, अल्फा म्हणजे d ओमेगा बाय dt, आणि ओमेगा म्हणजे काय असतं,
ओमेगा म्हणजे असतं डी थिटा बाय डी टी, बरोबर आहे की नाही, असं असतं ना. मग डी न डीला मल्टिप्लाइड केलं तर काय, अल्फा इज इक्वल टू डी न डीला मल्टिप्लाय केल्यानंतर डी स्क्वेअर, थिटा जशाला तसा. डी टी न डी टीला मल्टिप्लाइड केल्यानंतर डी टी ब्रॅकेट स्क्वेअर होईल ना, म्हणजे अल्फाच्या ठिकाणी डी टू थिटा डिवायडेड बाय डी टी स्क्वेअर असं लिहू शकतो. ठीक आहे, हे झालं त्याचं एक्सप्लेनेशन. आता इज इक्वल टू मायनस ऑफ सी थिटा जशाला तसा, लक्षात आलं का. मग आता हे डी टू थिटा आयला तिकडे पाठवलं मी, डिवायडेड बाय डी टी स्क्वेअर इज इक्वल टू मायनस ऑफ सी थिटा. याच्यानंतरच्या स्टेप्स इकडे लिहितो मी, डी टू थिटा डिवायडेड बाय डी टी स्क्वेअर. ठीक आहे, इथं डिवायडेड बाय आय राहील हा, हे प्लस मध्ये होईल ना, सी बाय आय इज इक्वल टू 0. ठीक आहे, सी बाय आय इंटू थिटा इज इक्वल टू 0. दिस इज डिफरेंशियल इक्वेशन ऑफ अँग्युलर SHM. हे डिफरेंशियल इक्वेशन आहे अँग्युलर SHM चं. काय सांगितलं सर आपण, एक्झाम्पल सांगितलं. आता अँग्युलर SHM म्हटल्यानंतर तुमच्या समोर एक डिस्क आली पाहिजे, एक तो ट्विस्टेड वायर, ट्विस्ट होणारा वायर असला पाहिजे वरती, आणि त्या वायरच्या एका एंडला डिस्क असली पाहिजे. ती डिस्क अशी रोटेट होईल म्हणजे अँग्युलर डिस्प्लेसमेंट होईल, याच्यात टॉर्क जनरेट होईल, आणि ते दोघं जण एकमेकांना निगेटिव्ह मध्ये डायरेक्टली प्रोपोर्शनल मध्ये राहतील. हे एक्झाम्पल आता आमच्या समोर आलं पाहिजे. ज्यावेळेस मी अँग्युलर SHM म्हणाल किंवा अँग्युलर SHM हा शब्द आला आमच्याकडे अभ्यास करताना, तर हे एक्झाम्पल आमच्या डोळ्यासमोर आलं पाहिजे. मग त्याच्यानंतर हा तर फॉर्म्युला याच्यावरनं मिळाला आम्हाला, आणि यालाच सॉल्व्ह करत करत गेलो तर डिफरन्शियल इक्वेशन मिळालं. मग तुम्हाला डिफरन्शियल इक्वेशन काढा अँग्युलर SHM चं असं म्हटलं तर तुम्ही या पद्धतीने टॉर्क रिस्टोरिंग टॉर्कच्या फॉर्म्युल्यावरनं काढणार. आता काय राहिलं, टाइम पिरियड. ठीक आहे, म्हणजे हा जो असा ट्विस्ट होतोय की नाही अँग्युलर SHM करतो ना, त्याला टाइम पिरियड पण असेल मग काहीतरी. तर आता तो मीन पोझिशन पासून जर या राईट एक्स्ट्रीमला परत मीन पोझिशनला परत लेफ्ट एक्स्ट्रीमला असा जर मोशन करत असेल तर त्याच्याकडे टाइम पिरियड पण आहे ना. टाइम पिरियडचा आता फॉर्म्युला काढायचा. तर आपण आधीच्या लिनियर SHM मध्ये काय सांगितलं होतं, 2 पाय इंटू अंडर रूट एम बाय के सांगितलं होतं, बरोबर आहे की नाही. तर आता इथे एम नाही येणार. ठीक आहे, एमच्या ठिकाणी काय अँग्युलर आहे ना, आय येईल, आणि के नाही येणार, केच्या ठिकाणी काय सी येईल. हा झाला टाइम पिरियड ऑफ अँग्युलर SHM. बरं, हा टेक्स्टबुक मध्ये दिलेला नाहीये. ठीक आहे, याच्यामध्ये ऑर म्हणून दुसराही लिहू शकतो ना आपण, कारण दुसरा टाइम पिरियडचा फॉर्म्युला काय होता, टी इज इक्वल टू 2 पाय डिवायडेड बाय अंडर रूट मध्ये ऍक्सलरेशन पर युनिट डिस्प्लेसमेंट. ठीक आहे, लिनियर डिस्प्लेसमेंट असा फॉर्म्युला दिला होता की नाही टाइम पिरियडचा, याला ऑर म्हणून दुसरा दिला होता हा. हे लिनियर SHM मध्ये झालेले फॉर्म्युले आहेत हा. बरं, मग टी इज इक्वल टू 2 पायच्या ठिकाणी तर 2 पाय, या ऍक्सलरेशनच्या ठिकाणी काय अँग्युलर ऍक्सलरेशन अल्फा येईल. याच्यासाठी लिहिताना टाइम पिरियडचा लिनियर ऍक्सलरेशनच्या ठिकाणी अँग्युलर ऍक्सलरेशन अल्फा येईल पर युनिट, नुसता डिस्प्लेसमेंटच्या ऐवजी अँग्युलर डिस्प्लेसमेंट थिटा येईल. मग हा तुम्हाला टाइम पिरियडचा फॉर्म्युला टेक्स्ट बुक मध्ये अँग्युलर SHMच्या पॉइंट मध्ये दिलेला आहे की टी इज इक्वल टू 2 पाय डिवायडेड बाय अंडर रूट अँग्युलर डिस्प्लेसमेंट पर युनिट अँग्युलर ऍक्सलरेशन पर युनिट अँग्युलर डिस्प्लेसमेंट. मी परत एकदा समअप करतो याला की मी काय काय सांगितलं तुम्हाला. अँग्युलर SHM अशी आपली हेडिंग होती, त्याचं एक एक्झाम्पल सांगितलं आपण, त्याचा एक रिस्टोरिंग टॉर्कचा फॉर्म्युला मिळाला, मग त्या फॉर्म्युल्याच्या मदतीने आपण डिफरन्शियल इक्वेशन काढलं त्याचं. त्याच्यानंतर लिनियर SHMचे फॉर्म्युले आम्हाला माहिती होते टाइम पिरियडचे, त्याला फक्त रिप्लेस केलं. टी इज इक्वल टू 2 पाय अंडर रूट एम बाय के होतं तिथं. तर एम अँग्युलर मध्ये मोमेंट ऑफ इनर्शिया होत असते, आणि केच्या ठिकाणी ठीक आहे के हा तिकडे स्प्रिंग कॉन्स्टंट होता, त्या ठिकाणी इथं काय झालं ट्विस्ट कॉन्स्टंट आला नाही. पण हा फॉर्म्युला ना त्यांनी दिलेला आहे टेक्स्टबुक मध्ये. ठीक आहे, पण आपण दोन्ही फॉर्म काढतो टाइम पिरियडचे. हा पण होता आपल्याकडे, आणि दुसरा फॉर्म्युला कोणता होता, टी इज इक्वल टू ऑर मध्ये दुसरा फॉर्म्युला टी इज इक्वल टू 2 पाय अंडर रूट. ठीक आहे, 2 पाय डिवायडेड बाय रूट मध्ये ऍक्सलरेशन पर युनिट डिस्प्लेसमेंट हा लिनियर फॉर्म मध्ये होता. तर मी ऍक्सलरेशनच्या ठिकाणी अँग्युलर ऍक्सलरेशन काढलं, डिस्प्लेसमेंटच्या ठिकाणी लिनियर अँग्युलर डिस्प्लेसमेंट लिहिलं. ठीक आहे, तर हे फॉर्म्युले झाले टाइम पिरियडचे, आणि हा कन्सेप्ट झाला सगळा अँग्युलर SHMचा. मला वाटतं की हे एक्झाम्पल आम्हाला आता काही लक्षात ठेवायला अवघड नाही. हे फॉर्म्युले तर तुम्हाला रिप्लेसच करायचे, जे त्याचे मिळाले ते रिप्लेसच केले. फक्त हे एक्झाम्पल मात्र थोडंसं समजायला अवघड जातं. लिनियर SHM मध्ये कळतं ते आपल्याला की ब्लॉक इकडे गेल्यानंतर यक्स, मग तो रिस्टोरिंग टॉर्क जनरेट होतो. इथं थोडंसं कळत नाही. हे स्प्रिंग सारखं कन्सिडर करा तुम्ही जर कळत नसेल तर. ट्विस्टेड वायर आहे, तिथं ट्विस्ट तयार होत असतो. ठीक आहे, नाही कळालं तर आपण परत एकदा याला क्लासमध्ये घेणारच आहोत. या ठिकाणी हा टॉपिक
संपतो. आता याच्यानंतर याचं अजून एक्झाम्पल दिलं त्याने, व्हायब्रेशन ऑफ मॅग्नेट इन अ युनिफॉर्म मॅग्नेटिक फील्ड, तर ते मी याच्यानंतर घेणार आहे. थँक्यू व्हेरी मच.